हॅलो नमस्कार एपिक फ्लेवर्सचं स्वागत. आज आम्ही पणसा इडली कशी करची म्हणून पळया. ह्या इडलीची के गोड जाता आणि खावच्या करूची जाता परंबळे असता. थोड्यांची पणसा घर सोडून दवराती. सोई कांतून दवरा फ्रेश अर्ध कपातीतल्या अर्ध कपाकाची केचड गोड झाडान दवरा. पणसा घर कोच्चल करा सन्ना. पणसा घर सोई आणि गोड मिक्सरान घालून उदक घालून अशी ल्हान करून वाटी आती. एक व्हड बाउलांत एक कपाकाची केचड तांदळा रुलाव काडून दवरा आणि ताका वाटिले पणसाचे पेस्ट काडून तांत घालून ताका एक अर्ध चमचा तितले मीठ घालाती आणि लायक करून मिक्स कराती. इडली हट्टी काडून ताल देऊन तूप सारायाती आणि इडली पीठ काडून तांत घालाती आणि हट्टी करून दवरून पेडावणांत सिज्जा घालाती. एक 20-25 मिनिट सिज्जयत दांकून मागीर काडून तग दवरून तूप घालून सर्व करात. ट्राय करून पळया. थँक्यू.